लढवय्या झुंजार नेता सुधीर भाई आडिवरेकर, संकट काळात मदतीला धावणारा माणूस अशी त्यांची ओळख। सर्वसामान्य कार्यकर्ता, शिवसेना शाखा प्रमुख, युवक काँग्रेस अध्यक्ष, महाराष्ट्र स्वाभिमान शहराध्यक्ष, नगरसेवक, ते आरोग्य आणि क्रीडा सभापती, असा थक्क करणारा त्यांचा राजकीय प्रवास। माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, माजी राज्यमंत्री आमदार रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर सावंतवाडीच्या जनतेनं प्रचंड मतांनी त्यांना निवडून दिलं। प्रस्थापितांना नाकारत नव्या चेहऱ्याला संधी दिली। मतदारांनी दाखवलेलं प्रेम, मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं केलं। नगराध्यक्ष संजू परब यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे। नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीत संजू परब यांच्या मागे हक्काची वोट बँक म्हणून ते उभे राहिले। नागरिकांना मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी आज दाखवून दिलं। आमदार दीपक केसरकर यांच्या मतदारसंघात संजू परब यांना चांगल्या मताधिक्याने त्यांनी निवडून दिलं, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो। आणि आता यापुढे सावंतवाडीकरांना चांगल्या प्रतीचं काम, उत्कृष्ट दर्जाची काम आणि सगळे नगरसेवक करतील याची ग्वाही देतो। आणि त्यांच्या विजयात सुधीर भाईंचा मोठा वाटा आहे। सुधीर आडविडेकर हा माझा कॉलेजपासूनचा मित्र आहे आणि एक खूप चांगलं व्यक्तिमत्व, कायम लोकांच्या उपयोगी पडणारं असं व्यक्तिमत्व। आणि त्याच्या वाढदिवस या वाढदिवसा दिनी मी त्याला मनापासून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतोय। आता तो आरोग्य सभापती आहे आणि आरोग्य सभापती म्हणून त्याने कोरोनाच्या काळात एक बहुमोल अशी कामगिरी केलेली आहे। ते मास वाटप असेल, धान्य वाटप असेल, सिलेंडरचं वाटप, कोणाला गरजू व्यक्तींना त्याने पैसे पण दिलेले आहेत। अशा माझ्या मित्रास परत एकदा मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो। संपूर्ण जग कोरोनाच्या विळख्यात असताना शासनाच्या मदतीची वाट न पाहता हा नेता मैदानात उतरला, लोकांसाठी अहोरात्र झटला। त्यांच्या याच धडाकेबाज कार्यामुळे त्यांची आरोग्य आणि क्रीडा सभापती पदावर बिनविरोध निवड करण्यात आली। कोरोनाच्या काळात आरोग्य सभापती म्हणून ते झटत आहे। जवळजवळ सावंतवाडीतून कोरोना तर हद्दपार होईल, तर आमचं हेच राहील की लोकांनी अजून पण मास्क लावून मार्केटमध्ये यावं आणि स्वतःची काळजी घ्यावी, सॅनिटायझरचा वापर करावा, जेणेकरून आपण कोरोनाला लवकर लवकर इथून पळू शकतो। आमचं सगळे कामगार, सर्व नगरपालिकेचे टीम चांगलं काम चालू आहे। आमचे या आधीचे पण सभापती परिमल नायकांनी चांगलं काम केलं आणि सर्व योजना ते चांगल्या प्रकारे राबवतात आणि नगरपालिकेचे ज्या प्रकल्प म्हणजे ज्या योजना आहेत त्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवून त्याचा फायदा त्यांना करून देऊ। याचबरोबर नगरसेवक म्हणून वॉर्डमधील विकास कामांचा धडाका त्यांनी लावलाय। सर्वप्रथम आमच्या या प्रभागाचे आवर सर्वात लाडके नगरसेवक सन्माननीय सुधीरजी आडवलेकर, आम्ही त्यांना सुधीरजी म्हणण्यापेक्षा ए सुधीर असं डायरेक्ट एकरी उल्लेख करू शकतो। असे आमचे सर्वांचे तरुण तडपदार लाडके नगरसेवक, स्थानिक नगरसेवक सुधीरजी आडवलेकर यांना सर्वप्रथम मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त उदंड अशा शुभेच्छा देतो। एक तर म्हणजे आमच्या प्रभागात पहिल्यापासून नगरसेवक हे स्थानिक नव्हते, पहिल्यांदाच गेल्या 5 वर्षाच्या या कालावधीमध्ये सर्वप्रथम स्थानिक नगरसेवकाला संधी मिळाली आणि आमचे सुधीरजी या ठिकाणी निवडून आले। त्यानंतर कोविडचा काळ आला, कोविडच्या काळात ज्यावेळी या ठिकाणी घरातून बाहेर पडणं देखील कठीण होतं, त्या काळात सुधीरजीने आपल्या प्रभागात सर्व नागरिकांची काळजी घेत सर्वांना मास्क आणि सॅनिटायझर वाटणारे, मला वाटतं हे पहिलेच नगरसेवक असतील, यात कोणाचे दुमत असू नये। आणि इथून त्यांची या कोविड काळात असणारी आरोग्य सेवा, समाजाप्रती असलेली सामाजिक बांधिलकी सर्वांना दिसून आली। निश्चितपणे सुधीरजी आपल्याला या कार्याचा निश्चितपणे आम्हाला गौरव आहे, आम्हाला अभिमान आहे। सुधीर आडवडेकरांबद्दल बोलायचं झालं तर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून ते आता या पदापर्यंत पोहोचलेले आहेत, आरोग्य सभापती या पदापर्यंत। त्यांनी घेतलेले कष्ट, पक्ष वाढण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, यामुळे ते सध्या या पदावर आहेत आणि योग्य रीतीने त्या
या पदाला न्याय देत आहेत। सावंतवाडी शहरात आरोग्य सुविधांबाबत जे काय प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचे अनेक प्रयत्न करत आहेत, पूर्ण क्षमतेने प्रयत्न करत आहेत। मध्ये आता गेली 5 वर्ष एकदम चांगलं काम त्यांनी केलेलं आहे। सर्व नाले सफाई म्हणा, रस्त्यांची हे म्हणा, स्ट्रीट लाईट, हे सगळे काही प्रॉब्लेम होऊ दिलेलं नाही। त्यांचं डांबरीकरण वगैरे योग्य रीतीने त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे इथे काही प्रॉब्लेम नाही आमच्या प्रभागात। मी पाटेकर चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आरोग्य असं लाभून दे, आणि त्यांचं असंच यावर्षी सावंतवाडी नगरपरिषद निवडणूक आहे, त्यांना ह्यावेळी पण ते चांगल्या मताने निवडून येतील। आमचा शेजारी आहे सुधीवाडकर, माहिती आमच्या वाड्यात उभा राहून तो कठीण परिस्थिती तो निवडून आलेला आहे। त्याची आधी परिस्थिती एवढी नव्हती, कठीण परिस्थिती त्यांनी नगरसेवकापर्यंत उडी मारलेली आहे, आणि आरोग्यसभा सभापती झालेला आहे। त्यांनी वाड्यात काम भरपूर केले आहेत, तर सावंत शहराचं काम त्यांनी शहरी आरोग्य समिती शहराचं काम त्यांनी भरपूर केले आहे। त्याला उदंड आयुष्य मिळव हीच माझी नगरसभाची प्रार्थना आहे, आणि पुढच्या वर्षी तो इलेक्शनला पर उभा राहणार, त्याला चांगल्या मध्ये परत सर्व लोकांनी निवडून आणूया। आमचे मित्र सुधीर आडिवरेकर सावंतवाडी नगरपालिकेचे नगरसेवक, धडाडीचे नगरसेवक, यांना वाढदिवसाबद्दल शुभेच्छा। त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या 4-5 वर्षात नगरपालिकेचं आणि आमच्या ह्या वॉर्डमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे। फरक आहे, त्याच्या आधीच्या 5 वर्षामध्ये काहीच सुविधा नव्हत्या आमच्या वॉर्डमध्ये, तर आता बऱ्यापैकी सगळे रस्ते वगैरे, मैदान स्वच्छ झालं आहे, रस्ते स्वच्छ झाले आहेत, सगळं व्यवस्थित काम केलेलं आहे त्यांनी। नगरसेवक सुधीर आडिवरेकर हे आमच्या वॉर्डचे नगरसेवक आहेत, त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त अगणित शुभेच्छा। सध्या ते आरोग्य सभापती आहेत, एक चांगले नावाजलेले बॉडी बिल्डर म्हणून ते सावंतवाडीमध्ये प्रसिद्ध आहेत, आणि त्यांनाच आरोग्य सभापती हे पद मिळते। कोविडच्या काळात देखील त्यांनी बऱ्या प्रमाणात सॅनिटायझर देणं, मास्क वाटणं ही कामं केलेली आहेत। आजही बऱ्याच चांगले प्रकल्प आणि आमच्या वॉर्डमध्ये बरीच चांगली कामं ते करत असतात। अगदी प्रत्येक गरजूला मदत करण्यासाठी सुधीर आडिवरेकर यांचा हात असतो। त्यांच्याकडे गेलेला कोणताही माणूस रिकाम्या हाताने परतत नाही, तो आपलं काम पूर्ण होणार या शाश्वतीनेच परततो। पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा। जनहितासाठी प्रसंगी अधिकाऱ्यांशीही या नेत्यानं खुन्नस घेतली आहे, तर विरोधी नगरसेवकांनाही अंगावर घेतलं। सावंतवाडीच्या विकासासाठी नगराध्यक्ष संजू परब यांच्या सोबत ते मेहनत घेतात। दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी ते अग्रक्रमी असून दिला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। 4 वर्षात भल्या भल्यांना जे शक्य झालं नाही ते या नेत्यानं 4 दिवसात करून दाखवलं। नगराध्यक्ष संजू परब यांच्या खांद्याला खांदा लावत ते शहर विकासासाठी मेहनत घेत आहेत। दिलदार स्वभाव, रुबाबदार राहणीमान आणि सामाजिक कार्याची ओढ यामुळे त्यांनी युवकांच्या हृदयात जागा निर्माण केली आहे। त्यांच्या या स्वभावामुळेच ते प्रत्येकाला आपलेसे वाटतात। त्यांच्या या कार्याची दखल घेत कोकणचा नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्हचा मानाचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं त्यांचा सन्मान करण्यात आला। माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, खासदार विनायक राऊत, परमपूज्य गावडे काका महाराज यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला। दिला शब्द पाळणाऱ्या या धडाकेबाज नेतृत्वास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा। आरोग्य आणि क्रीडा सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सच्चिदानंद उर्फ संजू परब, नगराध्यक्ष नगर परिषद सावंतवाडी तथा सर्व नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी सावंतवाडी। आरोग्य आणि क्रीडा सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक अजय गोंदावळे, शहर मंडल अध्यक्ष सावंतवाडी, तमाम पदाधिकारी कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी सावंतवाडी शहर मंडल। आरोग्य आणि क्रीडा सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक
संतोष कावस, कट्टर राणे समर्थ। आरोग्य आणि क्रीडा सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक रितेश हावल, सामाजिक कार्यकर्ते सुधीर आडिवरेकर मित्र मंडळ सावंतवाडी। आरोग्य आणि क्रीडा सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक संदेश टेमकर, युवक मंडल भाजप शहर अध्यक्ष सावंतवाडी। आरोग्य आणि क्रीडा सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक सुमित वाडकर, सामाजिक कार्यकर्ते सुधीर आडिवरेकर मित्र मंडळ सावंतवाडी। गली गली धूम मची गया शो।